आम्ही लावा सगळ्यात मयोकर आणि वेलकम आमच्या वांगडाचा आमचा मय कॉन्स्टिट्यूशनचा यूथ विंग प्रेसिडेंट करण वलवेकर आणि बाकीचे चोडणाचे आणि मय कॉन्स्टिट्यूशनचे आमचे विलेजर्स आणि आमचे पार्टी मेंबर्स अंत्योदय आणि सर्वोदय तत्वाचे व डबल इंजिन सरकार चलता आणि घोषणा करता ते कसे त्यांचे तत्व कसे फेल झाला आणि कसे आमकां एक पनिशमेंट दिल्ले आसा आणि कसं आमच्या बारीक लोकांचे कसे बर्डन हाडलेलं आसा एज ए एग्जाम्पल आणि ह्या इश्यूचेर आम्ही आयज प्रेस घेवपाक येता. दोन दीस पयली एक न्यूज आउट झाली की रिवर नेव्हिगेशन मिनिस्टर सुभाष फळदेसाय त्यांनी थोडे विचार मांडले आणि थोडे पॉलिसीज आउट केले. जे फेरी चार्जीस असले जे फेरी रूट्स आसा आमचे थंयसर टू व्हिलर्स आसा त्यांना जे इतले वर्सां फ्री आसले त्यांना त्यांनी चार्ज केले आसा आणि जे फोर व्हिलर्स ते ऑलरेडी 15 रुपया ते एनहान्स करून 40 रुपया केले आसा. म्हणजे टू व्हिलर्स आसा त्यांना 5 रुपया आणि फोर व्हिलर्स आसा त्यांना 40 रुपया आणि एक आणि एक स्कीम काढला जसं केटीसीसी चालला की मंथली कन्सेशन आसा ते पास करत जाल्यार ते मंथली कन्सेशन असं त्यांनी अनाऊन्स केले आसा पेपरांसून. आणि आम्ही पहिले की थोडे विलेजर त्यासाठी दिवाळे चढणार त्यासाठी त्यांच्यानी ऑब्जेक्शन ऑलरेडी केला याचे आणि आम्ही सुद्धा दाखवून सोदता की सरकार जे स्टेटमेंट सुभाष मिनिस्टरान केल्ले आसा ते कसे फेल आसा आणि त्यांनी ती थोडी दोन तीन रिझनां दिली कित्याक त्यांनी हे नवे पॉलिसीज काढलेले आहात. पहिले म्हटलं तो म्हणता की आपल्या डिपार्टमेंटाकडे पैसे कमी आसा आणि हे जे आम्ही चार्जेस करतले नाल्यार फीज लेवी करतले तितूनसून आमकां रेव्हन्यू जनरेट जातलो आणि तो रेव्हन्यू जनरेट जातकीर आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर जे फॅसिलिटीज आहात सर्विसीस आहात ते गोयकारांना कोण जे कोण भोंवता फेरीसून त्यांना त्याचा फायदा मिळतो. त्याच्या पहिली आम्ही आमकां दिसलं की आम्ही फाटी आणि पोव्या की कितले फेरी सर्विसीस आहात आणि कितले सरकारचं बजेट हेर आसा तो आम्ही फाटल्यान तुम्ही पळोवंक शकता की असेंब्लीन आमच्या विलेज वर्कान आन्सर एक क्वेश्चन विचारलेलो की कितले फेरी बोट्स गोंयान चलता आणि कितले रूट्स आसात तेगेर आमकां मेळ्ळें की अराउंड 26 फेरी बोट्स चलता आणि 18 रूट्स आसा राय शिरोडा तेतून केरी तिराबोल पर्यंत अशी लिस्ट आसा. सो आमकां दिसलें की सुभाष शिरोडकर जे म्हणटा की रेव्हन्यू जनरेट जातलो तर थोडे ताका मातशे अकाउंट्स आणि थोडे ताका फंडिंगाची बद्दल शिकोया आणि त्याचा बेज आम्ही दोरला की जो कॅश रिपोर्ट आसा डिमांड आसा रेव्हन्यू एक्सपेंडिचर आणि जे ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट्स जे असेंब्लीन लास्ट असेंब्लीन प्लेस झाले त्याच्या आधाराचे आम्ही आयज तुमच्या मुखार जे कसो फोटींग सुभाष शिरोडकर उलयता आणि कशी सरकारची जी चार्ज करपाची जी फेरी सर्विसीस आहे ट्रॅडिशनल फेरी सर्विस कशी फेल आसा म्हणजे चार्ज करपाची ते लेवी न्यू त्यांनी जे रेम्युनरेशन जाल्यार टॅक्स बसोवपाचे ते बसयला ते कसे फेल आहात ते तुमकां सांगता. आता तुम्ही फाटल्यान पळोवंक शकता एक आता की डिटेल ऑफ फंड एंड फेरी सर्विस रिवर नेव्हिगेशन म्हणजे डिपार्टमेंटाक कितलो फंड वर्षाक मेळटा आणि कितलो फंड रिवर जो डिपार्टमेंट कितलो फंड युटिलायज करता तुम्ही पळोवंक 10 वर्षाचो तो रिपोर्ट आसा आणि फ्रॉम 16-17 टू 21-22 हो आम्ही पॅरामिटर धरीत जाल्यार कित्याक ह्या वर्षाचे अकाउंट अजून फायनलायज जावना अजून तो रिपोर्ट प्लेस जावना. सो एव्हरेज तुम्ही पळोवंक गेल्या की अराउंड 5.4 क्रोर्स 5.44 CR ते अनयुटिलायज उरता म्हणजे तुम्ही लास्ट आता 49-21-22 फॉर एक्झाम्पल घेऊ जाल्यार 49.56 क्रोर्स हो फंड असलो म्हणजे सरकारान या डिपार्टमेंटान दिलो तितूनलो फक्त 44 क्रोर्स त्यांच्या युटिलायज केलो म्हणल्यार 5.11 CR अनयुटिलायज उरलो. मागे त्याच्या पहिली ते वचत जाल्यार अराउंड 49.70 क्रोर्स मेळ्ळो तितूनलो युटिलायज फक्त सरकारान केलो 40 क्रोर्सूच म्हणजे शॉर्टेज अनयुटिलायज असलो उरलो सरकार डिपार्टमेंटा कडे 9.99 क्रोर्स. सो टोटल एव्हरेज लास्ट सोवर म्हणजे एव्हरेज 5.4 क्रोर्स अनयुटिलायज उरलेलो आसा आणि सरकार म्हणता की आपल्याकडे डिपार्टमेंट म्हणता की त्यांच्याकडे रेव्हन्यू ना आणि त्याच्या लागून तुमकां ती फेरी सर्विसीस आहात ती आम्ही सारखी दिवपाक शकना नाही तर इन्फ्रास्ट्रक्चर सारखं ना सर्विसीस सारखं ना. मग दुसरं आम्ही आणि एक फिगर पळलो की तो म्हणता की रेव्हन्यू कमी आसा आणि जे फाटल्यान तुमकां 17-18 जी फिगर दिता 17-18-18-19-21-22 पर्यंत लास्ट 10 वर्षांचो आसा तितूंतलो एव्हरेज तुम्ही पळोवंक गेल्या की फेरी सर्विसीसान कितको रेव्हन्यू जनरेट जाला तो तुमकां दिसता. तर एव्हरेज तुम्ही पळोवंक गेल्या 74 लॅक्स फेरी सर्विसीसान तुमचो जनरेट म्हणजे तो चार्ज टू व्हिलर चार्ज करता 15 रुपीज इतली वर्सां चार्ज करता तितून अराउंड वर्साक 74 लॅक्स एव्हरेज आमी धरूंक शकता.
आमचे कॅल्क्युलेशन असे आहे, तुम्ही आता 5 रुपया चार्ज करता, 5 रुपया चार्ज करता आणि जो 15 रुपयाचे तुम्ही 40 रुपया करता, सो आमका तर दिसता की 2 ते 2.5 कोटी सरकारा इथून रेव्हेन्यू एक्सपेंडिचर मेळटलो, म्हणजे एव्हरेज आम्ही केलं 74 लाख धरला इतकी वर्षा 74 लाख आमका मेळटा वर्षा, सो अराउंड 2 ते 3 कोटी इतली धाकटे अमाऊंटाक, इतले धाकटे अमाऊंटाक लागून सरकार इतलो बर्डन गरिबांचेर कित्याक घालता हो आमचा व्हडलो प्रश्न आहे. कित्याक सुभाषा जेव्हा फर्स्ट इंटरव्यू जातो पहिलो की त्यांनी तो एक्सपेंडिचर सारखे दिलं की कितलो एक्सपेंडिचर कितलो रेव्हन्यू तिथं मेळटलो तो, सो अराउंड 74 लॉस एव्हरेज आहात, जे एव्हरेज तू काढत जाल्यार अराउंड 50 रुपीज ॲडिशनल जातात, तर 10 रुपीज 15 रुपीज प्लस 40 रुपीज जाल्यार ते 2 ते 3 कोटी तुमकां मेळटा. आणि जो जो कोरोनाचा जो अनप्लॅन्ड बजेट आहे तो अराउंड 5.4 क्रोर्स आहे आणि ॲव्हरेज हा 5.4 क्रोर्स, 4 क्रोर्स ऑलरेडी सरकारकडे हा, सो आणि 2 कोटी त्यांना कित्याक जाय आणि तो आमचे क्वेश्चन कलेक्ट करपाक कित्याक जाय, म्हणजे बारीक बारीक लोकांक तिथून स्टुडंट्स येले, तिथून सिनियर सिटीजन्स येले, तिथून वुमन्स येले, त्यांचे क्वेश्चन तुका कलेक्ट कित्याक करपाक, इतली बीग सरकारा कित्याक करणार तेच आमचा व्हडलो प्रश्न असा. पण फुडे आम्ही वळतगीर अनेक तुमकां फिगर्स सांगता जे असा रिव्हर नेव्हिगेशनचे रेव्हन्यू एक्सपेंडिचर जे लास्ट असेंब्लीन प्लेस केले सुभाष शिरोडकर, आणि तिथून पळोवंक गेल्यार तिथून हेजे प्रोविजन खंयच केल्ले ना. एसएमईनी हो मुद्दो त्यांनी मांडूंक ना चार्ज करपाचो, आणि रेव्हन्यू जो मेळपाचो असा एक्स्ट्रा वा एक्स्ट्रा रेव्हन्यू मेळपाचो तो त्यांनी बजेटान खंयसरूच त्याच्या रेव्हन्यू एस्टिमेट्सान मेन्शन केल्लो ना. मे बी त्या अकाउंटान व्हेरी वीक आहा म्हणून ते कळ्ळे फिगर्स, वो त्यांनी सुभाष फळदेसाय वो मिनिस्टर रिव्हर नेव्हिगेशन त्याला खबर ना. दुसरो त्यांनी अनेक स्टेटमेंट दिलो की इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जे आमचे रो सर्व्हिसीस जावं ना जर आणि कसले सर्व्हिसीस जावं आणि बरे इन्फ्रास्ट्रक्चर फेरीपटी जो उचले आद्या त्याचा नंबर आम्ही वो चार्ज करता. तसेच झाल्यावर तुझे बाबा हे जे बजेटात जो फेड असा एक रेव्हन्यू या वर्षाचं बजेट आहात 67 क्रोर्स मग कॅपिटल तुम्ही 0 कित्याक भरलो? कॅपिटल इन्फ्रास्ट्रक्चराक तू लायता तर पैसे तुका लागता इन्फ्रास्ट्रक्चराक, म्हणजे कॅपिटल तुवें बजेटान 0 कॉलम कित्याक करता? तुवें जे बजेट जुलयान प्लेस डिमांड प्लेस जाल्ले त्यांना प्रोविजन कित्याक करू ना? लुपोन कित्याक दवरले? म्हणजे तू अजून तरी प्रोविजनूच करू ना बजेटान, तू खंयच्या आधाराचेर तू हे आता ॲडिशनल लेव्ही ऑफ चार्जीस आमकां लायता? सो फुडें आमी पळोवंक जाय सरकार आतां आमी रिव्हर नेव्हिगेशन डिपार्टमेंट आता सरकाराचे कितले बजेट आणि सरकार कसं फंड्स ऑन युटिलाइज करता, कसे सेव्हिंग्स करता, त्याचे एक एक्झाम्पल तुला सांगता. वो आता सीएजीचा एक्सट्रॅक्ट लास्ट जे असेंब्ली झाला त्याने सीएजी रिपोर्ट प्लेस केला 2022 तो सीएजी रिपोर्ट, तिथून सरकारचा ओव्हरऑल बजेट असा की 25,000 क्रोर्स ओरिजिनल बजेट 25,000 क्रोर्स, मागीर ते आणि ॲडिशनल सप्लिमेंटरी बजेट घेता 1,600 क्रोर्स, टोटल बजेट जाता तर सरकाराचं जाता तर 26,000 कोटी टोटल बजेट, आणि तिथून सरकार फक्त स्पेंड करता 19,000 कोटीच फक्त स्पेंड करता, म्हणजे तुम्ही रायटाक पळोवंक शकता सेव्हिंग्सचे आता ते 7,000 कोटी असा, म्हणजे जे डिपार्टमेंटाचे सगळे सरकाराचं आमचे जे 2022 सेव्हिंग्स आहात तो 7,000 कोटी, म्हणजे अनप्लॅन्ड आणि अनरिअलिस्टिक बजेट सरकार करता. व तर अमाऊंट व तो दुसऱ्या डिपार्टमेंटात एक्स्ट्रा डिपार्टमेंटात जो अमाऊंट दिला तो तुम्ही रिव्हर एंड नेव्हिगेशन डिपार्टमेंटात दिलो, तर आज ही सुभाष फळदेसाय ही परिस्थिती अशी झाली की गरिबांचे पैसे त्याला चार्ज करचे पडले. आता गरिबांक चार्जीस कित्याक हे ही आम्ही डिमांड करता की हे जे चार्जीस असा आयज हे जे लेव्ही तेंच्यांनी केल्ले आसा अजून इम्प्लिमेंट जावन 15 दिसांनी त्यांनी करता सांगला हे स्क्रॅप करचे, आणि आमकां एज अ रेव्होल्युशनरी फ्रंट पार्टी आम्ही ते चार्जीस आहात त्याका अपोज करता. कित्याक सादो एक गरीब आता तुझे फंक्शन्स येवपाचे दिवाळी आसा स्टुडंट्स आहात त्याका पॉकेट मनी सादी मेळटा, धाकटे ते भुरगे सोदून कामां पळयता तेंकां सादे सॅलरीसून कमी आसता, ते कशे आपले हे एक्स्ट्रा चार्जीस आनी एक्स्ट्रा पैसे कशे भरतले? तो हो व्हडलो प्रश्न आसा. कित्याक सांग आमच्या वांगडा करण तो तुमकां सांगतलो, तो डेली थंयसर ट्रॅव्हल करता तेजी वेता कितें आहा तर चार्जीस करीत जाल्यार, सो बारीक बारीक गजालांचेर तेन्ना सरकाराक ऑलरेडी पैसे आसा आनी व्हडलो तेन्ना सरकाराक पैसे आहा तेन्ना फालतू इव्हेंट्साचेर सरकार कित्याक स्पेंड करता? लास्ट 2 वर्सांची तुमकां सांगता लोकांक कळपाकूय जाय सध्या तो गाजता तो मोगा लॉन्च इव्हेंटाक सरकारान म्हणले अराउंड 2.8 क्रोर्स, मागीर सॉल कन्व्हेन्शन वर्सिंग इव्हेंटाक सरकारान म्हणले 3 करोड,
60 इयर लिबरेशन दोन फाटी केले, एक ओपनिंग केले त्याका म्हणले 4 करोड आणि एक क्लोजिंग केले सेरेमनी त्याका म्हणले 9 करोड. मग तिरंगा रॅली म्हणे केले त्याका 2.5 करोड. पण 2 इयर्स कम्प्लिशन ऑफ प्रमोद सावंत सीएमआयचे 2 इयर्स केले त्याका म्हणले 58 लॅक्स आणि सरकार तुमच्या दारी केवळ 69 लॅक्स. तो इतले पैसे तुम्ही असताना सरकाराकडे अराउंड 7000 करोड सेव्हिंग्स उरला लास्ट वर्ष बजेटात, या वर्षाचे युनिटेड बजेट टाकायचे आणि असा ते पैसे तुम्ही इव्हेंट्सात म्हणता आणि रिव्हर अँड नॅव्हिगेशन डिपार्टमेंट ऑलरेडी 5 करोड एव्हरेज सेव्हिंग करता इतली वर्षात. तरी पण तुमच्या गरिबांचं बारीक बारीक पैसे इतले विकेट सरकार कसं लागला आणि हे आम्ही जे डिसिजन घेतला ते डिसिजन आणि पॉलिसी ही पॉलिसी सरकारचे हे आमच्या गरिबांचे हे पनिशमेंट हे आमचे उत्तर असा. हा मागता करणाकडे त्यांनी सांगते की त्याच्या याच्याबद्दल किती विवा की डेली तो चोडणाच्या दिवाडे मल्टिपल फेरीचं ट्रॅव्हल करता आणि हे जे आमचे इंटरनेट आमच्या आयलंडचा सिटींचे आयलंड कसे कनेक्ट करता ते त्यांनी मला सांगते. म्हजे नाव करण उलवेकर, हांव चोडणाचो. जशें अजयान सांगलें डेली फेरीबोटीचो आतां इशू जाल्लो आहा. सो पयली बायकींग फ्री आसले, बायकींग जी ट्रॅव्हलींग आसली तेजेर आतां तेंच्यांनी फ्री आसून कितलीं वर्सां फ्री आसली ती तेंच्यांनी आतां 5 रुपीज केल्या. 4 व्हिलर्स आसली तेंच्यांनी ट्रॅव्हलींग फ्रॉम चोडणा टू दिबांदर, चोडणा टू पेंजीम सायड ट्रॅव्हल जाता. तेंची फेरीबोटीची कॉस्ट आसली ती 10 रुपीज आसली पर ट्रीप तेंची. सो आतां तेंच्यांनी वाडयलें आनी 40 केल्या तेंच्यांनी ट्रीप. सो हो व्हडलो इश्यू जाल्लो आहा सद्या फेरीबोटीचो आनी हो यूथ आहा, युथांक हो चडसो फेस जाल्लो आहा. बिकॉज यूथ कॉलेजींक वयता, सो तेंचे कडेन अर्निंग सोर्स आसना सामको. सो तेंकां जी पॉकेट मनी मेळटा ती तेंकां थंय एक्सपेन्सिसाक घालची पडटली. जे कोण कामांक वयता सो तेंचे कडेन मेन म्हणजे तेंचेच सॅलरी इतली लो आसता, तेंचीच बेजीक फेसिलिटी निड्स आसता ती तेंचे कडेन फुलफील जायना. सो हितून तेंकां खंय नाल्या खंय आपल्या स्वता पॉकेटांसून काडून तेंकां हे करचें पडटलें फेरीबोटीची हे वाडत जाल्या. सो हो फूल ओपोज आहा आमच्या हेडिक्सून टिकेटींचे जे हे वाडयला तेंकां फूल ओपोज आहा. अनेक आमचं डिमांड आहे की जे अफेक्टेड हे फेरी रूट पंचायत असाल आणि आम्ही फॉर एक्झाम्पल बोलले की न्यू दिवाडे ते साईड ऑलरेडी त्यांच्यानी स्पेशल ग्रामसभा हेगेर घेऊचे चितला. तो अफेक्टेड आमचं एक डिमांड आहे की लोकांनी हेगेर अवेअरनेस करचे आणि स्पेशल ग्रामसभा झाले करून व सरकारची पॉलिसीज आहात ती तिथे सरकारक विचारपचे. आणि सुभाष कराड आमकां एक्सप्लेन करते की रेव्हन्यू सॉरी सुभाष फळदे सायन आमकां एक्सप्लेन करचे की जो रेव्हन्यू जनरेट जाता तो कसो जातलो आणि तो कितलो जातलो आणि कसो तो यूज करतो ते तिने एक्सप्लेन करचे. कित्याक सांग तिने तर आता दोन इंटरव्ह्यूज केले, तिने तिने एक्सप्लेन करून घेता म्हाका त्या अकाउंटसून तो व्हेरिफिक. म्हाका एक सांग, तुम्ही जो डिस्क्रायब करून डिमांड केला पळय तो फक्त 2 व्हिलरीचेर आसतलो काय 4 व्हिलरीचेर? ना, जे हायक ते इन्क्रीज केला पळय दोनूय कंडिशन जी आता नेव्ही आसा पळय ती तेचेर आमकां फूल ऑपोज आहे. एक्झिस्टिंग चलता इतली वर्सां जे आमचे चलता 2 व्हिलर फ्री असले आणि 4 व्हिलरीकच फक्त त्याच चलो. कित्याक सांग ऑलरेडी जे धोरण सुभाष फळदे साहेब किती म्हणतात की त्यांच्याकडे फंड्स ना म्हणून आणि इन्फ्रास्ट्रक्चर वाढवत त्याला पैसे जाय म्हणून. सो आम्ही ऑलरेडी दाखवले आता कसे फंड्स तिकडे ऑलरेडी असा आणि सरकाराकडे असा सो त्या त्यांनी यूज करून करचे असं लोकांना कोटेशन. आणि नेक्स्ट टाइम काय म्हणतात रोरो फेरी सर्व्हिसेस या उपरांत ते इंट्रोड्यूस होतात म्हणून त्याच्यात लागून त्यांनी हे पहिले स्टार्ट केलं. रोरो करपाक जाय आणि हांगा बजेटान त्यांनी प्रोविजन कित्याक घेतलं जसं कॅपिटल दोन बजेटान दोन हिस्से असतात, एक असता रेव्हन्यू आणि कॅपिटल. तर किती नेव्या करपाक जाय इन्फ्रास्ट्रक्चर किती करपाक जाय बांधपाक जाय ते कॅपिटल हितून कॅपिटल जो फंड आहा तो प्रोविजनूच ना बजेटान. तर रोरोचे आमकां भाषणात सांगपाची गरज ना त्यांनी कित्याक प्रोविजनूच करूंक ना. आणि एस्टिमेटाचे तो कितें म्हणटा कितलो पैसो येवपाचो आहा पळय त्याचे एस्टिमेट त्यांनी बजेट रेव्हन्यू एस्टिमेशन केलेलेच ना. तर केला जाल्यार त्यांनी दाखोवचे. म्हाका एक सांगा, तुमचो आतां जो विंग आसा हांगासरलो चोडणा आनी बाकीचे एरियांतले जे जेंकां फेरी बोट लागतात ते तुमी ते इश्यूज तुमी ग्रामसभेन बीन हे इश्यू मांडून तुमी कितें जनजागृती बीन अशें कितें करपाचो कितें प्लॅन आसा म्हणजे अपोजींग दीस डिसिजन ऑफ तशें आमी आयकले की एक पंचायतीन ऑलरेडी अनाउंस केल्ल्या की स्पेशल ग्रामसभा करपाचो तेगेर आमी अवेरनेसूय करतले ते सायडीक की आतां ऑलरेडी म्हाका म्हाका दिसता चडशे पंचायत ऑक्टोबरची ग्रामसभा जाल्या, फुडली ग्रामसभा ती जानेवारीन जातली. सो तेच्या मदीं जर असो इश्यू येता तर आमकां स्पेशल ग्रामसभा नाल्यार एक्स्ट्रा ऑर्डिनरी ग्रामसभा एज अ रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टी आमी सदांच अवेरनेस बिलीव करता तो येवूय करतले. चोडणाचे थोडे लोकल्स कितें म्हणटा की जी आतां 40 रुपया केल्या खबर आहा ती वाड करा म्हणटा, आमकां तेचो ओपोज ना म्हणटा थोडे म्हणटा. मात
जी वाढ केल्या ती कमी करा आमका काय ऑब्जेक्शन त्या बद्दल ना ते ऍक्च्युअली माका ते आमका तरी दिसना की एक वाढपाची गरज ता की लाइक सांग ऑलरेडी सरकार ने ती इन्फ्रास्ट्रक्चर ना की तरी सर्व्हिसेस करपाक जाय ना बेनिफिट करपाक बाय ऑलरेडी प्रोविजन असा 5.1 क्रोर्स अनयुटिलाइज्ड आहे एवरेज म्हणता तसे पहिली तर 9.1 आहे त्याच्या पर्यंत 10 क्रोर्स आहे सो 5.1 क्रोर्स एवरेज आणि जे वाढवून सुकून किती अराउंड 2.5 3